महाराष्ट्रामध्ये निवडणुकांचं सत्र हे नगरपंचायत नगरपालिकांच्या निवडणुकीने सुरू झालं. त्याच्यानंतर जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि त्याच्यानंतर महानगरपालिका, असं मला वाटते निवडणुकीची एकूण रणधुमाळी ही आता सुरू झालेली आहे. त्यापैकी नगरपंचायत, नगरपालिका, नगरपरिषदा यांच्या आचारसंहिता सध्या सुरू आहे. 17 तारखेला फॉर्म भरायची शेवटची तारीख आणि 2 तारखेचं निवडणूक, असा सगळ्या निवडणूक आयोगाचा जो काही कार्यक्रम आहे तो सुरू झालेला आहे. सिंधुदुर्ग, प्रामुख्याने सिंधुदुर्गामध्ये निवडणूक, सिंधुदुर्गाच्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, नगरपरिषदांच्या निवडणूक प्रमुख या पदावर नुकतीच पक्षाने, महाराष्ट्र प्रदेशाने माझी नियुक्ती केली. त्यानिमित्ताने गेले 2 दिवस संपूर्ण सिंधुदुर्गाचा मी दौरा करतो आहे आणि कालच जी सिंधुदुर्गातली आमची निवडणूक समिती आहे त्या समितीचे प्रमुख आपले पालकमंत्री नितेशजी राणे, ते या निवडणूक सिंधुदुर्गाच्या निवडणूक प्रक्रियेचे प्रभारी आहेत. ते स्वतः संघटन मंत्री शैलेंद्र दळवीजी, जिल्हा अध्यक्ष प्रभाकर सावंत आणि जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी, अशा आमच्या 5 लोकांच्या कोर टीमने काल दिवसभर कार्यकर्त्यांच्या, ज्यांना जे निवडणूक या 4ही नगरपालिका, नगरपरिषदेमध्ये निवडणूक लढवण्यासाठी सिंधुदुर्गातले इच्छुक आहेत, त्यांच्या मुलाखती घेण्याचा कार्यक्रम आम्ही काल दिवसभर केला. प्रामुख्याने मालवण, वेंगुर्ला, सावंतवाडी आणि कणकवली अशा 4ही ठिकाणच्या नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुका बिगुल वाजलेला आहे. कणकवलीमध्ये सकाळी आम्ही निवडणुकांच्या इंटरव्ह्यूजचा, म्हणजे मुलाखतींचा कार्यक्रम सुरू केला. त्यानंतर ओरस येथे दिवसभर उरलेल्या 3 ठिकाणचं आम्ही इंटरव्ह्यू जवळजवळ रात्री 10-11 वाजेपर्यंत या सगळ्यांच्या मुलाखतींचा कार्यक्रम चालला. जवळजवळ 350 लोक इच्छुक आहेत. एकूण नगरसेवकांची संख्या आपण धरली तर कणकवलीमध्ये 17 नगरसेवक, मालवणमध्ये प्रभाग व्यवस्था असल्यामुळे 10 प्रभागामध्ये 20, वेंगुर्ल्यामध्ये पण 10 प्रभागामध्ये 20 आणि सावंतवाडीमध्ये 10 प्रभागामध्ये 20, असे 20, 60, 70, 77 नगरसेवक आणि 4 थेट नगराध्यक्ष, अशा जवळजवळ 350 लोकांच्या मुलाखतीचा कार्यक्रम आम्ही काल 5 पंचांनी, निवडणुकाच्या जे प्रमुख आहेत त्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये पार पडला. सकाळी 9 वाजता सुरू झालेल्या मुलाखतींचा कार्यक्रम रात्री 10-10:30 वाजता संपला. आता जवळजवळ मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे नगराध्यक्ष आणि नगरसेवक या सगळ्या पदांसाठी इच्छुक असलेले 350च्या आसपास मंडळी होती. या सगळ्यांचा मुलाखत आपण पूर्ण केली. आपल्याला निवडणुकीला का लढायचं आहे, समाजसेवेचं काय व्रत आपण घेतलं आहे, आपल्या भागाचा आपण विकास कसा करणार आहात, भारतीय जनता पक्षाचे आपण कसे कार्यकर्ते आहात, किती वर्ष कार्यकर्ते आहात, तुमचं एम काय आहे, भागामधला विकास तुमच्या, अशा अनेक गोष्टी त्यामध्ये प्रामुख्याने होत्या. आणि या सगळ्यांचं मुलाखती आटपून प्रदेश भारतीय जनता पक्षाने निर्देशित केल्याप्रमाणे हा सगळा अहवाल आज आम्ही संध्याकाळपर्यंत, मी आणि जिल्हा अध्यक्ष प्रभाकर सावंत आणि प्रभारी नितेशजी, हा महाराष्ट्राच्या प्रदेश अध्यक्षांकडे सुपूर्द करणार आहोत. आणि त्यातून मग निवडणुकीमध्ये एबी फॉर्म कोणाला मिळणार किंवा तिकीट कोणाला मिळणार याचा अंतिम निर्णय होईल. आणि 17, मला वाटते आज 13 तारीख आहे,
14 तारखेपर्यंत या सगळ्या प्रक्रिया पूर्ण होतील आणि 14 तारखेपासून इच्छुकांचे फॉर्म भरती किंवा इतर सगळ्या गोष्टी पुढे जातील. असा एकूण या कार्यक्रमाची रूपरेषा गेले 2 दिवस आम्ही केली. आपल्या माध्यमातून जनतेपर्यंत, कार्यकर्त्यांपर्यंत आणि मतदारांपर्यंत या पोचाव्यात म्हणून आजच्या या बैठकीचा त्या ठिकाणी प्रेसचं नियोजन. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये महायुती संदर्भात काही काल बैठक झाली आणि तिथे चर्चा झाली कधी होणार आहे? कुठे झाली बैठक? आमच्या बैठक. गुड क्वेश्चन. काल दीपकभाई संध्याकाळी आमच्या त्या सत्रामध्ये आले होते. महायुतीची चर्चा तिथे झाली. सगळ्याच नेत्यांची इच्छा आहे की महायुती व्हावी, निवडणूक महायुतीमध्ये लढली जावी. कार्यकर्त्यांची मात्र इच्छा अशी दिसते, ती आपल्या समोर मला सांगायला काय हरकत नाही, कारण तसंच आम्ही सगळा अहवाल जो आहे तो आम्हाला वरती द्यायचाच आहे. शेवटी तुम्ही पण जनतेचा आरसा तुमच्या माध्यमातून गेलं पाहिजे. नेत्यांची इच्छा आहे महायुती व्हावी, कार्यकर्त्यांची इच्छा आहे मैत्रीपूर्ण लढती व्हाव्यात. आता हा दोन्ही अहवाल आम्ही त्या ठिकाणी प्रदेशकडे देणार आहोत आणि प्रदेश भारतीय जनता पक्ष हा काही एका पार्टीच्या अखत्यारीत, एका माणसाच्या अखत्यारीत नाही. त्याच्यामध्ये कमिटी असते याच्यामध्ये. त्यामुळे जसं आम्ही 5 लोक जिल्ह्यामध्ये बसून हा आढावा तयार केला, हा आढावा आम्ही आता प्रदेश कमिटीकडे देणार आणि प्रदेश अध्यक्षांनी निर्देशित केल्याप्रमाणे 2 दिवसात याच्यावरती निर्णय होईल. परंतु जे 350-400 लोक आले होते तिथे, त्या सगळ्यांचा आग्रह आहे की आम्हाला लढायची संधी द्या. आम्ही अनेक वर्ष भारतीय जनता पक्षाचं काम करतो आणि देशातली भारतीय जनता पक्षाची परिस्थिती, महाराष्ट्रातलं आमचं सरकारचं काम, तसं जिल्ह्यामध्ये आम्हाला भारतीय जनता पक्ष 100% करण्याच्या दृष्टीने आम्हाला मैत्रीपूर्ण लढण्यासाठी अनुमती द्या, असा आग्रह कार्यकर्त्यांचा आणि जे कोण मुलाखतीला आलेले उमेदवार होते त्या सर्वांचा आहे. नेत्यांची मात्र इच्छा अशी आहे की समोपचाराने घ्यावं, जेवढं महायुतीमध्ये शक्य होईल तेवढं करावं. तर हा सगळा अहवाल जो काही ज्यांनी कोणी मांडला आहे त्यांच्या नावासकट आम्ही आज संध्याकाळी माननीय प्रदेशाध्यक्षांना सुपूर्द करणार आहोत. त्यानंतर मग माननीय मुख्यमंत्री असतील, खासदार नारायणराव राणे साहेब असतील किंवा आमचे जे प्रदेश अध्यक्ष असतील हा त्यावर निर्णय घेतील. परंतु हे जरूर आहे, दीपकजी काल आले होते, त्यांच्याकडे फार चांगली चर्चा झाली. त्या चर्चेमध्ये थोडा असा पण भाग होता, तो पण सांगायला हरकत नाही, की सिंधुदुर्गामध्ये महायुतीची चर्चा सुरू आहे, परंतु रत्नागिरीमध्ये काही, कारण संघटन मंत्री आमचे त्यावेळेला होते, तर त्यांचं म्हणणं होतं की रत्नागिरीमध्ये याच मंडळींची, म्हणजे आपल्या पक्षाच्या इतर मित्र पक्षांची भूमिका वेगळी आहे, तिकडे मात्र युती होऊ नये आणि मैत्रीपूर्ण लढती लढाव्यात, अशी भूमिका ते रत्नागिरीत का घेतात, असं त्यांचं संघटन मंत्र्यांचं दीपकबाईंना सांगणं होतं. आणि दीपकबाई म्हणले आम्ही त्याच्याशी पण माहिती घेतो. जसं राजापूर आहे, लांजा आहे, चिपळूण आहे, देवरुख आहे, रत्नागिरी आहे, इथे मात्र नेमकी उलटी भूमिका मित्रपक्षाची मंडळी का घेतात, असं मात्र हा मेसेज माननीय संघटन मंत्र्यांनी दीपकबाईंना विचारला. दीपकबाई पण म्हणले मी त्याची पण माहिती घेतो आणि समन्वयाने हा करायचा, असं आपण सगळ्या वरिष्ठ नेत्यांचं म्हणणं आहे. परंतु शेवटी कार्यकर्ते हाच पक्ष जीवन ठेवतात, चालवतात, ते शेवटी चालक आहे. आताची निवडणूक ही खरी म्हणजे कार्यकर्त्यांची आहे. नेत्यांची निवडणूक ही लोकसभा आणि विधानसभेची संपली. आता त्यामुळे कार्यकर्ते आणि त्यांचा अहवाल आणि त्यांची मानसिक स्थिती, हा सगळ्या गोष्टी आज आम्ही प्रदेश अध्यक्षांना, मी, नितेशजी आणि प्रभाकर सावंत संध्याकाळी 8 वाजता त्या ठिकाणी बैठकीच्या माध्यमातून सुपूर्द करू. त्यानंतर जो काही पक्ष निर्णय घेईल तो अंतिम असतो. उदय सामंत यांनी तर जाहीर केलंय की आपण रत्नागिरीमध्ये युती म्हणून सिंधुदुर्गात तोच प्रयत्न असेल. हा, मी तेच सांगितलं. आता राधापूरमध्ये तुम्ही बघा, लांजामध्ये बघा, तिथे निवडणूक युती नको म्हणून त्यांनी सांगितलं. रत्नागिरीमध्ये सुद्धा जे काही जागांचं वाटप आहे ते पाहता तिथल्या भाजपच्या कार्यकर्त्यांना मंजूर नाही, कारण 30 जागा जवळजवळ आहेत, त्याच्यातल्या 4 आणि 5 जागा देऊन ते कार्यकर्ते समाधानी नाहीत.
माझा मुद्दा लक्षात घ्या. तिथे आता जर 30 जागांवरती समजा त्यांना 5च जागा मिळत असतील तर रत्नागिरीतले भाजपचे मंडळी समाधानी नाहीत. त्यामुळे युतीचं जर समान वाटप झालं किंवा जसं रत्नागिरीमध्ये सिंधुदुर्गामध्ये अपेक्षित आहे मित्र पक्षाला, तसं संघटन मंत्र्यांचं म्हणणं आणि नितेशजी पण संपर्क मंत्री आहेत रत्नागिरीचे, त्यामुळे त्यांचं म्हणणं आहे की अशा प्रकारचं समान वाटप झालं तर ते शक्य आहे, ऑनरेबली व्हावं अशी सगळ्यांची इच्छा आहे. रवींद्र चव्हाण आणि नारायण राणे यांच्यामध्ये वाद आहे, त्यामुळे कुठेतरी दुफळी जी आहे ती जिल्ह्यात पाहायला मिळते असं विनायक राऊत म्हणतात. विनायक राऊत हे त्यांचं कामच आहे, विरोधी पक्ष आहेत, विरोधी पक्ष हा नेहमी कळ लावत असतो, त्यामुळे त्यांचं कामच आहे कळ लावण्याचं, ते त्यांचं काम बरोबर करतात. परंतु अशा कुठल्याही प्रकारचा वाद नाही, उलट भारतीय जनता पक्षामध्ये संवाद आहे. त्यामुळे आम्ही काल जवळजवळ 350 लोकांशी संवाद केला, नाहीतर वरून पण AB फॉर्म देऊन मोकळे झाले असते ना सगळे. 350 लोकांशी, मला वाटतं असं कुठला पक्ष आहे की या 4 निवडणुकीत 350 लोकांच्या इंटरव्ह्यूज घेतल्या, कोणीच नाही घेतल्या, आम्ही घेतल्या. संपूर्ण महाराष्ट्रभर ही प्रक्रिया सुरू आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्ष बिलीव्ह करतो संवादावरती. त्यामुळे तात्विक मतभेद असू शकतात पण मनभेद कोणामध्ये नाहीत. त्यामुळे नारायणराव असतील किंवा रवीजी असतील हे समन्वयाने त्या ठिकाणी निर्णय घेणार. आणि म्हणून तर हे सगळं प्रदेशकडे मागवलं आहे. प्रदेशने सुरुवातीला सांगितलंच होतं की स्थानिक पातळीवर तुम्हाला जे शक्य होईल ते करा. ही प्रदेशची सूचना होती की ऑनरेबली झालं तर खालीच करा, पण जर काही वादविवाद झाला तर प्रदेशकडे या. शेवटी तंटामुक्ती अध्यक्ष हे प्रदेश अध्यक्षच आहेत. मग जर साहेब तंटामुक्ती अध्यक्ष प्रदेश अध्यक्ष असतील तर आमच्याकडनं हो दुसऱ्या पक्षाचे पण त्यांचे प्रदेश अध्यक्ष असतील. मग सावंतवाडीमध्ये झालेल्या मेळाव्यादरम्यान प्रदेश अध्यक्षांनी कार्यकर्त्यांनी कामाला लागा, साम दाम जे काय असेल ते सगळी ताकद तुम्हाला पुरवली जाईल असं आवाहन केलं होतं आणि तशा सूचना दिल्या होत्या. याचा अर्थ तिथे स्वबळाचे संकेत प्रदेश अध्यक्षांनी दिल्यानंतर आता जर महायुतीबाबत चर्चा झाली तर ती प्रदेश अध्यक्ष माघारी घेतील का? 2 गोष्टींचं म्हणजे आपल्या माध्यमातून जनतेपर्यंत जाण्याची गरज आहे. आपण तर हुशारच आहात, पण तो आपल्या माध्यमातून जनतेपर्यंत आहे. पक्ष हा कधी युतीत चालत नाही. पक्ष हा 100% चालतो. पक्षाचा प्रमुख हा नेहमी 100% बोलतो. जे नेते असतात म्हणजे आपण सरकार किंवा म्हणजे देवेंद्रजी आहेत किंवा हे युतीच्या बाबतीत ते निर्णय घेतात. कारण पक्ष हा कधी युतीमध्ये चालूच शकत नाही. कारण प्रत्येक पक्षाचं म्हणणं असतं माझा पक्ष 100% व्हावा, गैर काही नाही. त्यामुळे प्रदेश अध्यक्षाचं म्हणणं असतं की सगळ्यांनी कामाला लागा. आता हा निर्णय जेव्हा वरती ठरेल, युती ही निवडणुकीपुरती असते. माझी दुसरी स्टेटमेंट, युती ही निवडणुकीपुरतीच असते. युतीमध्ये पक्षाचं काम चालत नाही. पक्ष हा स्वयंभूत असतो. फक्त अपरिहार्य कारणामुळे त्या भागामध्ये तुम्हाला मित्र पक्षांशी, समविचारी लोकांशी युती करावी लागते, महायुती करावी लागते. त्यामुळे माननीय प्रदेशाध्यक्षांनी काम करा असं म्हणणं हे संयुक्तिकच आहे. कारण ते आता कुणीच काम करू नका, युती होणार आहे, आरामशीर घरी जाऊन झोपा म्हटलं तर पक्षच झोपेल. त्यामुळे बाबांनो, आपल्या माध्यमातून जनतेला हे पक्ष हा युतीमध्ये चालत नाही, निवडणुका युतीमध्ये चालतात. त्यामुळे प्रदेश अध्यक्षांचं म्हणणं योग्य आहे. आणि निवडणुका ही पक्ष वाढवण्याची एक संधी असते तिथल्या कार्यकर्त्यांना. वर्षभर, 5 वर्ष, 4 वर्ष, 10 वर्ष काम केल्यानंतर पक्षाचं जे काही टेम्परेचर आहे किंवा पक्षाचं बलाबल आहे हे निवडणुकीच्या माध्यमातून दिसून येतं. जसं माणसाला ताप आला तर थर्मामीटरने ताप मोजला जातो, डॉक्टर मग ठरवतो 100 आहे, 101 आहे, 102 आहे. तसं निवडणुकीच्या बलाबलावरती म्हणजे तुमचे आमदार किती आहेत, तुमचे खासदार किती आहेत, तुमचे नगरसेवक किती आहेत, याच्यावर पक्षाची बळ ठरतात. म्हणून पक्षाध्यक्षांचा निर्देश हा अत्यंत योग्य आहे. त्यांनी कामाला सांगणं हे एकदम परफेक्ट आहे. त्यामुळे ती मंडळी कामाला लागली. आता युतीचा निर्णय, युतीचे जी मंडळी आहेत तिन्ही पक्षाचे जे प्रमुख आहेत
ज्यांना मी मगाशी म्हटलं तंटामुक्ती अध्यक्ष असतात, ते मिळून ठरवतात की आता इथे कमी आहोत, इथे जास्त आहोत, इथे करा, इथे करू नका. लक्षात आलं? तो अहवाल घेऊन आम्ही आज संध्याकाळी चाललो. दीपक केसरकर यांच्याबरोबर जी काल चर्चा झाली, तर केसरकरांसोबत झालेली चर्चा ही सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या महायुती संदर्भात होती की फक्त वेंगुर्ला आणि सावंतवाडी? सिंधुदुर्ग. कारण दीपकबाई हे त्यांच्या दीपकबाई आहेत, निलेशजी आहेत, हे त्यांच्या पक्षाचे नेते आहेत. आता जसा आमचे अहवालवरती जातो तसा त्यांच्या पक्षातनं पण त्यांचा अहवालवर जाईल आणि मग शिंदेसाहेब, देवेंद्रजी आणि अजितदादा वगैरे जी मंडळी ती त्या माध्यमातून, मी मगाशी म्हटलं ना, हे 3 तंटामुक्ती अध्यक्ष आहेत, ते ठरवतील की कोणाचं काय करावं, युती करावी नाही करावी, मैत्रीपूर्ण लढावी. त्यामुळे तो त्यांचा निर्णय आहे. फक्त आमचा अहवाल मी तुम्हाला थोडक्यात सांगितलाच की अशा प्रकारे आहे, प्रचंड गर्दी आहे, लोकांची इच्छा आहे, प्रत्येकाला नगरसेवक होण्याची अपेक्षा आहे, पक्षाची अनेक वर्ष काम करतात आणि ही संधी गेली तर पुन्हा 5 वर्षाने संधी येईल. त्यामुळे कार्यकर्त्यांची ही निवडणूक आहे. त्यामुळे कार्यकर्ता उत्साही आहे आणि कार्यकर्ता उत्साही असणं हे पक्षाचं जिवंत असण्याचं लक्षण आहे. दीपकभाईंनी जर तुमच्या सोबत महायुतीच्या संदर्भात शिवसेनाहून जिल्ह्याची चर्चा केली असेल, तर त्यांच्याच पक्षाचे नेते माजी आमदार राजन तेली यांनी काही दिवसांपूर्वी कणकवली शहर विकास आघाडी या अनुषंगाने बैठका घेतल्या होत्या किंवा यांची शिवसेना ठाकरे गट आणि शिंदे गटाची एकत्र बैठक झाल्याच्या पण बातम्या माध्यमांमधून आल्या होत्या आणि त्याच अनुषंगाने त्यांच्याच पक्षाचे नेते राजन तेली शहर विकास आघाडीचा प्रयत्न करतायत. तर त्या संदर्भात तुमची काय असेल भूमिका शिवसेनेच्या या कणकवली नगरपंचायत संदर्भात? कसं आहे, राजन तेलीजी हे ज्येष्ठ आहे, ते सगळे पक्ष फिरून आलेले आहेत, त्यांचे सगळ्या पक्षात त्यांचे मित्र आहेत. त्यामुळे त्यांचे मित्र पण कन्फ्यूज आहेत की हे कोणाच्या पार्टीत आहेत आणि कुठे नाही. त्यामुळे ते बिचारे आता मित्र सगळ्या पार्टीमध्ये आपले असलेले मित्र शोधत आहेत. त्यांना माझ्या शुभेच्छा आहेत. साहेब, आता महायुतीची चर्चा अंतिम स्टेजला आहे. दीपक केसरकर आणि तुमची जी काय बैठक झाली होती, या बैठकीमध्ये काही फॉर्म्युला ठरलेला आहे का जागांचा? त्यांनी काही मागणी केली आहे का शिवसेनेला किती जागा प्रत्येक नगरपंचायत किंवा नगर परिषदेमध्ये मिळाव्यात अशा? त्यांनी एवढे डिटेलिंग केलं नाही, परंतु आमचं असं ठरलं की आज आमच्या काल ज्या इंटरव्ह्यू झाल्या 2 दिवस, त्या अहवाल आम्ही वर देतो आणि 14 तारखेला, म्हणजे आज 13 आहे ना, उद्या ही सगळी मित्रपक्षाची मंडळी वरती बसणार आहेत आणि हा तंटा सोडवण्याचा प्रयत्न करणार आहेत. आज सुटला तर युती होईल, महायुती होईल, नाही सुटला तर मैत्रीपूर्ण लढती होतील. कणकवलीचा विचार, मला वाटतं ह्याच्यात न्यूक्लिअर दुसरं तिसरं आहे काय? सर, कणकवलीचा विचार करता काल रात्री उशिरा ओंगडे बंगल्यावर शिवसेना उपनेते संजय अग्रे यांनी भेट घेतली होती पालकमंत्र्यांची आणि त्याच्यामध्ये प्रस्ताव दिला आहे की 9 जागा त्यांनी मागितल्या आहेत नगरसेवक पदाच्या. एक स्वीकृत नगरसेवक पद मागितले प्लस उपनगराध्यक्ष पद मागितल्याची माहिती मिळते. या प्रस्तावावरती काय होईल? नाही, चांगलं आहे ना. आमचं तर आजही म्हणणं आहे, तुमच्या माध्यमातून मी माझ्या दोन्ही मित्रपक्षांना सांगतो की पालकमंत्र्यांची भेट घ्या, त्यांच्याबरोबर बसा, तुमच्या तडजोडी पूर्ण करा. मी निवडणूक प्रमुख म्हणून महाराष्ट्रातून आलोय की नाही, ते मी ते प्रभारीच आहेत आणि ही प्रभारीलाच दिलेली जबाबदारी आहे. या सिंधुदुर्गातला निवडणूक प्रभारी म्हणून नितेशजी राणेंकडे जी जबाबदारी दिलेली आहे की मित्र पक्षाच्या सगळ्या मंडळींनी त्यांना भेटायलाच पाहिजे, त्यांनी त्यांना भेटायला पाहिजे. लक्षात आलं ना, रेसिप्रोकल आहे, एकानेच नाही. आणि त्यांनी बसून हे तुमचं जे काय आहे ते सोडवा. अगदीच नाही सुटलं तर मी सांगितलं ना, तर हा महाराष्ट्र प्रदेशकडे ट्रान्सफर होतो विषय. तो ट्रान्सफर होण्यासाठी अजूनही सगळ्यांना संधी आहे, अजूनही सगळ्यांनी मिटवाव्यात. जर ते मिटलं आज उद्यापर्यंत तर हरकत नाही, नाही मिटलं तर आमचा अहवाल आज जाईलच, त्याच्यावरनं ठरेल. आणि एकतर युती होईल, महायुती होईल, नाही तर मैत्रीपूर्ण लढती होतील. त्याच्यात आणखीन काय होईल? साहेब, सुरुवातीला भाजप असेल किंवा शिवसेना असेल त्या नेत्यांनी सुरुवातीला आम्ही स्वबळाची भाषा केली होती. नंतर राणे साहेबांची प्रेस घेऊन दोन्ही जिल्ह्यामध्ये युती व्हावी असं म्हटलं होतं. आता तुम्ही म्हणताय नेत्यांची इच्छा युती व्हावी आणि कार्यकर्ते म्हणतात मैत्रीपूर्ण लढती व्हावी. नेमका शब्दांचा हा खेळ आहे का? स्वबळ आणि मैत्रीपूर्ण लढती काय नाही? निवडणूक जोपर्यंत फॉर्म भरले जात नाहीत, म्हणजे जे ॲक्च्युअली एबी फॉर्म देत नाहीत, तोपर्यंत अजितराव हा शब्दांचाच खेळ असतो. म्हणतो का मैत्रीपूर्ण लढती म्हणतात, नेमके कशा होणार? ना, आपण समजूतदार आहात. त्यामुळे शेवटी राजकारण हे शेवटी शब्दांचाच खेळ आहे बाळांनो. तो ज्याला कळला ते जिंकले, ज्याला नाही कळला ते हरले आमच्यासारखे. घडामोडी घडत असताना जिल्ह्यामध्ये
शिवसेनेचे प्रमुख नेते असलेले निलेश राणे या सगळ्या प्रक्रियेपासून लांब आहेत. आहेत ना, भेटतात ना ते नारायणराव, नितेशजी, रवींद्र चव्हाण यांच्या बैठका सुरू आहेत. आता काय होईल तुम्ही समजून घ्या. वाद असू शकतो, मी नाही म्हणतच नाही, असं शेवटी हे एवढे लोक इच्छुक आहेत ना. बघा ना, किती सांगितले मी तुम्हाला, 77 ना, 77 आणि ते 4 किती झाले, 81 लोकांचा आहे हो. एक आमदार निवडताना किती मारामार, त्या 81 लोकांचा हा प्रश्न आहे ना. असा सुटत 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 तो वर जातो. आता काही प्रमाणात खाली 50% सुटला असेल, आता तो सुटताय, आता तो शेवटच्या अंतिम टप्प्यात आहे. हा आता आणखीन वरती प्रदेशकडे जाऊन कदाचित तो सुटेल. पण आमच्या तर सगळ्यांच्या शुभेच्छा आहे सुटावा. पण आता हा सगळा अहवाल जसा आम्ही वर देतो तसं निलेशजी पण तो अहवाल वर देतील. दीपक केसरकर काल आलेच होते, त्यांचं म्हणणं ते मांडतील, इतर काही मंडळी आहेत ते मांडतील, आणि मला वाटतं 14 तारखेपर्यंत सुटेल. उद्या आजच नाही, आता निघालो, तुम्हाला तुमचं आटपून मी आम्ही निघालो. कणकवली शहर विकास आघाडीचे संभाव्य उमेदवार म्हणून माजी नगराध्यक्ष आणि तुमचे जुने मित्र संदेश पारकर हे लढवण्याबाबत त्यांच्या कार्यकर्त्यांनी एकमत केलं आहे. त्यांची बैठक पण त्यांच्या घरी झाली. त्यांना काय शुभेच्छा द्या? त्यांना एकच शुभेच्छा आहे, त्यांची वेळ नेहमीच चुकते. त्यामुळे अजूनही त्यांनी चांगल्या वेळ अजून शोधावी. ही वेळ सुद्धा त्यांच्यासाठी अजून चांगली नाही. त्यांनी चांगल्या वेळेच्या प्रतीक्षेत राहावं. अजूनही वेळ गेली नाही असं म्हणताय काय? वेळ आलेली नाही. एकदा मी दिली होती त्यांना वेळ, ती त्यांनी चुकली, त्यांची पाळी चुकली. आता काय बोला आणि काय? बस ना, अच्छा, धन्यवाद, शुक्रिया, आभारी. बरं एक याच्या पलीकडचा एक विषय बोललो चालेल. काल योगायोगाने झाला असा, फार चांगला आहे. हां, ते कट व्हायचं. हां, बातमी सर चांगलं आहे, पण राजकारणाच्या पलीकडे नाही, ऑन रेकॉर्ड आहे. फक्त राजकारणाच्या पलीकडे. तुम्हाला माहिती आहे, मी राजकारणाच्या पलीकडेचा माणूस, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. काही दिवसापूर्वी सिंधुदुर्ग किल्ल्यावरती सांस्कृतिक मंत्री आशिषजी शेलारांची भेट होती. या भेटीदरम्यान आम्ही त्यांना एक मागणी केली होती की जे कसबा संगमेश्वर येथे छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक व्हायला पाहिजे. गेले जवळजवळ 10-12 वर्ष आम्ही कसब्यामध्ये निरनिराळा सरकारचं लक्ष वेधून घेण्याचे कार्यक्रम करतो, आणि ज्या ठिकाणी संभाजी महाराजांना अटक झाली त्या ठिकाणी एक स्टॅच्यू ऑफ युनिटीच्या धर्तीवरती सरदार वल्लभभाई पटेलांच्या त्या साईजचं असं स्मारक व्हावं. त्याला स्टॅच्यू ऑफ सॅक्रिफाईस म्हणजे त्यागाचं सर्वोच्च प्रतीक. म्हणजे आपला देहसुद्धा सोलून घेतला परंतु धर्म सोडला नाही, राष्ट्राबद्दल प्रेम सोडलं नाही, अशा संभाजी महाराजांचं स्मारक त्या ठिकाणी भव्य दिव्य स्वरूपात व्हावं अशी मागणी आम्ही केली होती. आणि दरवर्षी 11 मार्चला आपण त्या ठिकाणी कार्यक्रम करतो आणि सरकारचं लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न करतो. गेल्या वर्षी आम्हाला ते यश आलं होतं आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजींनी त्या ठिकाणी स्मारक करण्याचं आम्हाला मान्यता दिली. नंतर अजितदादा पवारांची तिथे भेट झाली. अनेक पालकमंत्री आपल्या उदयजी सामंत, योगेशजी कदम या सगळ्यांनी हा विषय उचलून धरला, सगळ्यांनी धरला, आणि मग सरकारने 5 एकराची मंजुरी दिली. आम्ही आशिषजींना विनंती केली होती की 5 एकरामध्ये स्मारक हा महाराष्ट्राचा, छत्रपतींचा आणि आम्हा सगळ्या मावळ्यांचा अपमान आहे. 5 एकरात PWDचं रेस्ट हाऊस सुद्धा होत नाही. त्यामुळे 100 एकरची जागा तुम्ही ॲक्वायर्ड करा. एवढंच नाही तर 100 एकरचे 7-12 सुद्धा मी त्यांना दिले की जी लोक देऊ इच्छितात. सरदेसाईंचा वाडा त्यांनी 5 एकराचा स्वतःच दिला. आणि बाजूबाजूची जे मंडळी त्याच्यात सांगण्यासारखी एक गोष्ट आहे, मुस्लिम मंडळी सुद्धा आहे, त्यांनी पण सांगितलं की खरं आहे आमच्या पण जागा घ्या, आम्ही जवळजवळ 100 एकर जागा हे करून देतो. हे एकात्मतेचं सुद्धा एक प्रतीक आहे. त्यामुळे ही आम्ही मागणी केली होती, सातत्याने करत होतो. काल आशिषजींची बैठक त्यांनी लावली होती. योगायोगाने मी इकडे होतो या इंटरव्ह्यूमध्ये, तरीसुद्धा ऑनलाईन मी त्याच्यात सहभागी झालो, माझीच मागणी असल्यामुळे.
आणि अशी जिने जिल्हा कलेक्टर रत्नागिरी आणि इतर त्यांच्या सगळ्या सांस्कृतिक आणि सगळ्यांच्या टीम यांना निर्देश दिले की 5 एकर ॲक्वायर्ड झाले, ते झाले, तिच्यावरचं एक फेज क्रमांक 1 करा आणि 100 एकरच्या जागा ॲक्विजिशनची प्रोसिजर सुरू करा. हा छत्रपतींचा, आपल्या मावळ्यांचा आणि सगळ्यांचा विजय आहे. आणि छत्रपतींच्या काळामध्ये जे जे मावळे ज्ञात अज्ञात जे मृत्युमुखी पडले, ज्याने या देव देश आणि धर्माचं रक्षण करण्यासाठी आपला जीव दिला, त्या सगळ्यांची स्मृती त्या ठिकाणी संभाजी महाराजांच्या स्मारकाच्या भोवती सगळ्या मावळ्यांचं छोटं छोटं स्मारक व्हावं असा एक प्रकल्प हा 100 एकरात व्हावा. त्याला काल सांस्कृतिक मंत्र्यांनी त्याला मंजुरी दिली. ऑनलाईन सांगितलं की याचा प्रस्ताव सुरू करा. सरकार कितीही पैसे लागले तरी ती जागा ॲक्वायर्ड करेल. हा एक मला वाटते आपल्या सगळ्यांच्या अभिमानाचा विषय आहे, गर्वाचा विषय आहे, म्हणून मी तुम्हाला सांगितलं. आपल्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचवा आणि सरकारवरती असाच दबाव सुरू राहू द्या की हे व्हायला हवं. बरोबर आहे ना, राजकारणाच्या पलीकडे अशा प्रकारचं एक उत्तुंग असं स्मारक छत्रपती संभाजी महाराजांचं आपल्या कोकणात, आपल्या संगमेश्वरात, आपल्या कसब्यात व्हावं अशी महाराष्ट्रातल्या प्रत्येक मावळ्याची इच्छा आहे. महाराजांनी 350 गड बांधले, पण किमान आपण छत्रपतींच्या नावाने असा एक गड उभा करूया कसब्यात की जो आपल्याला बघण्यासाठी देश विदेशातले लाखो लोक येतील. त्या स्वप्नाला काल आमच्या आशिषजी शेलारांनी अनुमती दिली. मी त्यांचा आभार मानतो आणि जनतेचा विजय असं समजतो. धन्यवाद.